तर नमस्कार मंडळी, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आम्ही तिघं पण स्वागत करतो. तर आम्ही जात आहोत आता खेकड्यांना गल लावायसाठी. तर जिगू आहे, शुभम आहे आणि राजा दादा आहे, तो पुढे चालतोय, आम्ही पाठी आहे. तर भेटू डायरेक्ट आता तुम्हाला हुलात. गल बांधा आता. हे खाली थर्मोकॉल बाय, थर्मोकॉल आहे खाली, थर्मोकॉल. पहिला खाली जातो का वरती डायरेक्ट? पाणी लय आहे वाटते. हा थर्मोकॉलला टाक खाली. हे जिगू तिथे टाक. पुढं पुढं. हो एक. येऊ काय? यो यो. यायला जिगू तिथं. काय तिरवा नाही अजून लागला. मासोबात त्याच्यात. पाणी कमी आहे. घ्या घ्या. सोडला. आला आला. पुरा गला वर. एकच आंगडा आहे का? दुसऱ्याला घरी वरती नको घेऊ पाण्याचा. घे घ्या आता, घ्या आता, घ्या आता घे. हा टाक.
टाक ना. गेला पाण्याच्या वर घेतला तर लगेच सोडतं. आला वड तिथनं तू वर करा पाण्याच्या. सोडला बसला बघा लावं. दुसरा आंगडा तिकडे जातोय ना. थोडी पाठी घ्या. सोडला इथंच ठेवा, इथंच ठेवा. नाही पकडला. दोन आहेत रे, दोन आहेत. हा दुसरा आबस दिसला. आबा पुढेच आहे. पकड ही काठी पकड शिजून एका आता. गलाला एक आहे. थांब थांब दिलं दाखव देव्या. पहिली भवानी झाले. एक तोडून ठेव काहीतरी. आला बघ. अर्धा गलाला. हाय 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 घ्या घ्या. सोडला तिथं गेला डबल तिथं. पकड पकड काय नगर मी काय पकडू त्याला सांग. तिकडे उभा राहा. पकड हा पकड हा पकड असंच धरून देवा. पाठनं जा. दिसला तर हे भेटला काय तो. मासा येत. मित्रांनो देवाला किरवा भेटलाय. थांब. लाव तिथं लावून. पिशवीला बांध. अरे इथं ये. हा. वरती अजून. हा इकडे एकदम वरते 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 वरते. अरे सोडशील. डसलाय डसलाय. चावलाय. थांब थांब थांब. ए ही पिशवी तर डायरेक्ट खोल म्हणजे सोडल तो. देव्या किंवा दाखव लावलाय किती वर. पकडताना येतं असा खालना हात टाकतं. जिगू खुश झाला आहे. देव्याला अजून एक पण नाही. मित्रांनो जिगूला किरवा भेटला आहे. दाखव दाखव. एवढीच आहे. आहे ना तरी पण. कुठं भेटला. मित्रांनो देवाला किरवा लागलेला आहे. दाखव दाखव. इथे राह ना खाली.
जा चांगली बॉडी लागली. नाव विसरला वाटतं. चावला काय रे? दाखव दाखव. अरे लोटायस का? तोंडात पकडली. पिशवीत टाक पिशवी. गल्ले इथे टाकतो. बाय बाय. इथं धरून ठेव. मित्रांनो साप बघा साप. चल साप दाखवताय. किरवा येत आहे किरवा. अरे पहिला वर घे ना. पकड. काय करताव काय? आला बघ. दोन किरवी हातात. दोन किरवी हातात आहेत तुझ्या. लावून ठेव. पुढंच कर. पुढंच गल गल पुढं. मगाशी होता तिकडंच ठेव. मित्रांनो किरवा आलाय बघत आहे. आताची मोठी साईज आता भेटते कुठे? मोठी साईड बोलतो भेटली आताची. थांब थांब. तिथले तिथनं काढ लाव किंवा तिकडून आला आता. बरं अजून एक घेऊन बघ. केवढी साईड आहे देख सकते हो तुम्ही. सगळ्यात मोठी हीच भेटली आपल्याला. अजून काय भेटणार ना? माझ्याच झालं नाही तसं. हे नको दाखव रे. मित्रांनो किरवा आलाय देव्याला. ते चिन्नीवर किती मोठा आहे. पिशवी आमची भरून गेली. पिशवी पण भरले. सोबा अजून एक आहे. आब या दगडीवर बघ. यही नाही तो. सगळं देव्यासाठी जाते एवढे एवढे. किरवी किरवी
खेकडी बोलते, दाखवत पण नाही बरोबर. मूसवाला होता मूसवाला. असं वाटतं मला. बोलला ना किरवा असली असली. खेकडा खेकडा नाही, थोडा मोठा आहे वाटतं. जुगू बोलताय मलाच मोठा भेटलाय. बापट्या काढलाय बापट्या. तिथंच लावून जरा बाहेर तो किरवा आला. मित्रांनो धबधबा आलाय, धबधबा. आम्ही इकडनं वरती जाणार आहोत. त्या कातरकडे बाहुबली नाही आहो आम्ही. हे गलटात जिगो. किरुवा किरुवा बोलते, किरुवा. चावला का काय? फिमेल आहे फिमेल. नाही नाही, देव्या गेला वर. मित्रांनो वर चढत आहो. देव्या गेलाय वरती. तिथून गेला कसा? किरवा आहे, मोठा वाटतं, मोठा आहे. फिमेल आहे फिमेल. ये त्याला तिथं लावाय सांग. ये देव्या इथं लाव दिगो. गल लावून दिला मी. पिशवी इकडं आहे. होय होय नको करू. अरे लाव ना तिथंच. मला वाटतं उघड पिशवी उघड. अरे मी कशी पिशवी दिगो पुढू. पिशवी उघड. धर. केवढा आहे? गल उचलला ना, आला गप. केवढा कटला झाला? झाला वाय 4-7-8 तास. उघडपुरी हिरवी नाही, मग पटकन उठता. आलाय आलाय. मी बोलला ना आला म्हणजे आला. अलगत उचल, अलगत अलगत. हात नको लावू तू. घे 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 घे. दाब. पकड गल पकड. दे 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 दे. आता मनासारखा आलाय. तो बोलताय ठेव तिथं ठेव. अरे तिथं ठेवायचा होता. तिथला किरवा. ए पिशवीवाल्या, ओ पिशवीवाल्या. अरे हा कुठं लोंबलवतेस बायल्या. गाठ टाईट बा. देव्या खुश झालाय. चांगली 2-3 भेटली मोठली. ह्याचा गल गेला.
मित्रांनो आता पलटूनच जातो किरवी बघा. तिथं काही किरवी लागत नाही आम्हाला.